नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर। तर विद्यार्थी मित्रांनो बघा, हायकोर्ट ऑफ बॉम्बे अंतर्गत जी क्लर्कची जी रिक्रुटमेंट आलेली होती तर त्याची आता स्क्रीनिंग टेस्ट झालेली आहे। त्यानंतर पुढची स्टेप असणार आहे टायपिंग टेस्ट। आता या टायपिंग टेस्टसाठी बघा, कालच जी नोटिफिकेशन आली होती त्यामध्ये 28 सप्टेंबर 2025 ही एक्झाम डेट दिलेली होती, परंतु काही कारणांमुळे ही एक्झाम जी आहे तर ती पोस्टपोन झालेली आहे। मग ती कोणत्या तारखेला होणार आहे तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत। तर जी नोटिफिकेशन आज आलेली आहे तर त्या नोटिफिकेशन विषयी विद्यार्थी मित्रांनो माहिती बघूया। या ठिकाणी बघा, हायकोर्ट ऑफ ज्युडिशरी ऍट बॉम्बे, प्रिन्सिपल सीट ऍट बॉम्बे। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ऍडव्हर्टाइजमेंट फॉर द पोस्ट ऑफ क्लर्क डेटेड ऑन 14/1/2025 published in the daily newspaper and the official website of the High Court of Bombay on 22/1/2025. लिस्ट ऑफ बघा 1158 कॅन्डिडेट्स who are eligible to appear for typing test for the post of clerk published on the official website of the High Court Bombay on 18 सप्टेंबर 2025। बघा 18 सप्टेंबरला ही लिस्ट जी आहे जे विद्यार्थी टायपिंग टेस्ट साठी पात्र झालेले आहे तर ते त्यांची लिस्ट जी आहे तर ती लावलेली आहे 18 सप्टेंबरला। आता त्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन या ठिकाणी आहे। द कॅन्डिडेट हु आर एलिजिबल टू अपीयर फॉर द टायपिंग टेस्ट फॉर द पोस्ट ऑफ क्लर्क on the establishment of the High Court of Judiciary at Bombay, principal seat at Bombay, are hereby informed that as the Maharashtra Public Service Commission State Civil Service Graduate Combined Preliminary Examination 2025 is also scheduled on the 28 September 2025 to save from inconvenience the date of typing test for the post of clerk on establishment of the High Court of Judiciary at Bombay, principal seats at the Bombay is postponed and it will be conducted on 5th October 2025 at मुंबई। या ठिकाणी बघा, जी 28 तारखेला बघा, 28 तारखेला या ठिकाणी बघा एमपीएससी ची जी स्टेट सिव्हिल सर्व्हिस ग्रॅज्युएटेड कंबाईन्ड प्रिलिमिनरी एक्झामिनेशन 2025 जी आहे तर ती 28 सप्टेंबरला होणार आहे। मग याच तारखेला दोन पेपर होऊ शकत नाही, म्हणून त्यांनी मग काय केलेलं आहे, ही जी टायपिंग टेस्ट जी आहे तर ती 5 ऑक्टोबर 2025 ला या ठिकाणी बघा 5 ऑक्टोबर 2025 ला तुमची ही टायपिंग टेस्ट जी आहे क्लर्कची तर ती होणार आहे। सर्व विद्यार्थ्यांनी या नोटीसची संपूर्ण माहिती जी आहे तर ती माहिती घ्यायची आहे की जी तुमची टायपिंग टेस्ट होणार आहे 28 सप्टेंबर 2025 ला, ती पोस्टपोन्ड होऊन 5 ऑक्टोबर 2025 ला तुमची टायपिंग टेस्ट होणार आहे। कॅन्डिडेट आर ॲडवाइज टू टेक नोट अकॉर्डिंगली। बघा आज दिनांक 19/9/2025 ला ही नोटीस आलेली आहे। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण हायकोर्ट ऑफ बॉम्बे अंतर्गत जी क्लर्कची जी पोस्ट होती तर यासाठी जी रिक्रुटमेंट निघालेली होती त्यामध्ये बघा, आता जे टायपिंग टेस्ट होणार होती 28 सप्टेंबरला तर ती पोस्टपोन्ड होऊन 5 ऑक्टोबर 2025 ला ही एक्झामिनेशन म्हणजे टायपिंग टेस्ट तुमची होणार आहे, म्हणजे पोस्टपोन्ड झालेली आहे। तर सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे आणि आपली जी टायपिंग टेस्ट आहे तर त्याचा चांगल्या प्रकारे सराव करायचा आहे। तुम्हाला वेळ पण भेटलेला आहे। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण हायकोर्ट ऑफ बॉम्बे अंतर्गत जी क्लर्कची पोस्ट आहे तर त्याविषयी आपण माहिती बघितलेली आहे। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जे आपल्या चॅनल नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील। तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।